ओके हा सेकंड क्वेश्चन आहे. काय क्वेश्चन आहे बघा, 2012 नीट ला विचारलेला क्वेश्चन आहे. एक रिएक्शन तुम्हाला दिलेली आहे, ए प्लस बी इंड्यूस प्रोडक्ट, आणि काही सिच्युएशन तुम्हाला दिलेले आहे, त्याच्याप्रमाणे तुम्हाला रेट लॉ लिहायचा आहे. ठीक आहे, रिएक्शन कोणते आहे बघा जर आपल्याकडे, ए प्लस बी इंड्यूस प्रोडक्ट. आता अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम असतात, म्हणजे रिएक्शन एक दिलेले असते आणि तुम्हाला रेट लॉ फाइंड करायचा असतो, त्यावेळी काही केसेस तुम्हाला दिलेले असतात, त्यातली पहिली केस काय आहे, दुसरी केस काय आहे, ते आपल्याला इथं लिहिणं गरजेचं आहे. त्यापूर्वी आपण काय करूया, थोडस रेट लॉ चा एक्सप्रेशन लिहायचा प्रयत्न केला तर ते कसं असेल, के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स आणि बी रेस टू काय असेल, वाय असेल, याला नंबर दिला मी एक. आता इथं एक्स आणि वाय हे काय आहे, एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड व्हॅल्यू, आणि ते सांगणं म्हणजे ऑर्डर ऑफ रिएक्शन सांगणं असते, आणि त्याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. मग त्याच्यामध्ये केस नंबर फर्स्ट काय दिलेलं आहे बघा, इथं सांगितलेलं आहे रेट इज डबल्ड व्हेन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी इज डबल्ड. म्हणजे केस वन असा आहे, इफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी इज इक्वल टू 2 टाइम्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी, देन जो इनिशियल रेट आहे तो रेट काय होणार आहे, 2 इंटू इनिशियल रेट, म्हणजे 2 टाइम्स न इन्क्रीज होणार आहे. मग नवीन रेट कसा असेल बघा, 2 इंटू रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू एक्स आणि 2 बी रेस टू वाय. नंबर दिलायला 2 नंबर. आता 1 नंबर आणि 2 नंबर यांचं डिव्हिजन घेऊया, म्हणजे कसं होईल बघा, रेट डिवाइडेड बाय 2 इंटू रेट इज इक्वल टू के इंटू ए रेस टू एक्स बी रेस टू वाय, आणि खाली कसं होईल, के इंटू ए रेस टू एक्स 2 बी रेस टू वाय. रेटला रेट कॅन्सल, के ला के कॅन्सल, ए ला ए कॅन्सल, बी ला बी सुद्धा कॅन्सल. काय काय राहिलं बघा, 1/2 इज इक्वल टू 1/2 रेस टू वाय, म्हणजे 2 रेस टू इथं 1 असेल, इज इक्वल टू 2 रेस टू इथं वाय असेल, म्हणजे वाय इज इक्वल टू किती आलं बघा, 1 आलेलं आहे. म्हणजे आपल्या रेट लॉ मध्ये जे इक्वेशन 1 आहे तिथं वायची व्हॅल्यू आपल्याला आता मिळालेली आहे. आता केस नंबर 2 काय आहे ते थोडस लिहूया. केस नंबर 2 काय आहे जर बघा, इथं आपल्याला सांगितलेलं आहे रेट इनक्रीजेस बाय फॅक्टर 8 कधी, व्हेन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ बोथ ए अँड बी आर डबल. म्हणजे केस 2 असा आहे, इफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू 2 टाइम्स ऑफ ए अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी इज इक्वल टू 2 टाइम्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी, दे तुमचा जो रेट असेल तो रेट इनिशियल रेट पेक्षा 8 टाइम्स न इन्क्रीज होणार आहे. म्हणजे हा इनिशियल रेट असेल आणि तो 8 न काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. मग नवीन रेट चे एक्सप्रेशन कसं होईल, 8 इंटू रेट इज इक्वल टू के इंटू 2 ए रेस टू एक्स आणि 2 बी रेस टू वाय, याला नंबर देऊया 3 नंबर. आता 3 नंबर आणि 1 नंबर हे जे इक्वेशन आहे यांचं डिव्हिजन घेऊया, इथल्या इथंच घेतो मी. म्हणजे डिवाइडेड बाय रेट हे फर्स्ट इक्वेशन आहे, इज इक्वल टू किती असेल इथं, के इंटू ए रेस टू एक्स आणि बी रेस टू वाय. जे काय काय कॅन्सल होते ते घालून टाका, रेटला रेट कॅन्सल, के ला के कॅन्सल, ए ला ए कॅन्सल, बी ला बी कॅन्सल. ओके, काय काय राहिलं बघा, 8 इज इक्वल टू 2 रेस टू एक्स इंटू 2 रेस टू वाय, हे असं आपलं इक्वेशन आलेलं आहे. याच्यामध्ये वायची व्हॅल्यू किती आहे आपल्याला माहित आहे, 1 आहे, म्हणजे 8 इज इक्वल टू 2 रेस टू एक्स इंटू 2 आहे ना, बरोबर ना, कारण इथं वायची व्हॅल्यू 1 आहे, तिथं आपण पुट केली. म्हणजे इथं असं होईल का, 8 डिवाइडेड बाय 2 इज इक्वल टू 2 रेस टू एक्स, इथं 4 इज इक्वल टू 2 रेस टू एक्स, म्हणजे 2 ची पॉवर 2 इज इक्वल टू 2 रेस टू एक्स, एक्स इज इक्वल टू 2. आणि हे आपलं जे चॅलेंज होतं ते एक्स आणि वायची व्हॅल्यू शोधणं, ते आता आपण शोधलेली आहे. आपलं रेट लॉ कसा आला बघा जरा, रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए ची पॉवर एक्स म्हणजे 2 आणि बी ची पॉवर वाय म्हणजे 1. म्हणजे असा रेटचं लॉ एक्सप्रेशन कुठं आहे तर ऑप्शन नंबर डी आहे, दिस इज युअर करेक्ट आन्सर.